महाराष्ट्र के थाने जिला कोपरी पांच पखाड़ी विधानसभा सीट से महायुति बीजेपी शिवसेना उम्मीदवार मंत्री एकनाथ शिंदे बड़ी बहुमत के साथ जीत दर्ज की, तो वही विरोधी कांग्रेस उम्मीदवार संजय घाड़ीगांवकर के साथ अनेक विरोधियों का सामना करते हुए चौथी बार एकनाथ शिंदे बने विधायक, कोपरी पांच पखाड़ी विधानसभा क्षेत्र से जीत हासिल किया। आप देख रहे हैं जश्न में डूबे कार्यकर्ता HNI लाइव हर खबर के साथ। मतदारांना मी या ठिकाणी जाहीर त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी दाखवलेलं प्रेम या ठिकाणी या निवडणुकीच्या निकालामधून स्पष्ट झालेलं आहे। खरं म्हणजे कोपरी पाचपाखाडी वागळी शेड भागातील मतदार जे आहेत, हे मतदार आणि आमदार म्हणून माझं एवढ्यापुरतं नातं त्यांच्याशी नाही आहे, कारण राजकारणाच्या पलीकडे एक कौटुंबिक नातं निर्माण झालेलं आहे या मतदारसंघातल्या मतदारांच्या बरोबर, कारण सगळे आम्ही एक दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये नेहमी धावत धावून जात असतो आणि गेल्या अनेक वर्षामध्ये या भागामध्ये केलेली कामं असतील, सोडवलेले प्रश्न असतील, त्याची पोचपावती आणि प्रेम या निकालामधून मतदारांनी दाखवून दिलेले, त्यामुळे मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो। पकड पकड।